नमस्कार मित्रांनो, रमेश महाजन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेसन धिरडा, मसाला आणि मिरची अशा दोन रेसिपी आपल्याला आता दाखवत आहोत. हे घेतले बेसन, एक छोटी वाटी 2 वाटी घेतले. त्यात टाकूया कांदा, एक मोठा कापलेला, 2 हिरवी मिरची टाकूया, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, आणि हळद. पाणी टाकायचं, चांगलं मळून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं. आपल्याला थोडी पातळ पेस्ट पाहिजे. चांगलं असं दाबून दाबून हे करून घ्यायची. कांदे टाकतो ना तेव्हा असं असं करून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, असं थिक पाहिजे, जास्त थिक पण नाही. पॅन गरम करायचं, थोडं तेल टाकायचं. कांदा कापून घेतलाय त्याच्या सहाय्याने असं पसरवून घ्यायचं. बटर झालंय आपलं मस्त. आता हे टाकायचं. चमच्याच्या साहाय्याने गोल फिरवून घ्यायचं. छोटे मोठे जसा आकार आपल्याला हवा असेल तसं. याला जास्त पातळ नाही करायचं, नंतर आपण म्हणून डोस्यासारखं पातळ करूया आणि असं करूया, तर नाही, थोडं थिकच हवं. थोडं साईडला तेल लावून घ्यायचं. आधी काढताना कधी पण कडेकडूनच हे करायचं, आधी कडेकडून मोकळा करायचा आणि नंतरच पलटी करायचं.
दोघी बाजूने खरपूस करून घेतलंय. आता हा रेडी झालाय आपला. तेल लावायचं, तिकडे द्यायचं, बटर टाकायचं, साईडला असं पसरवून घ्यायचं चमच्याची साईड. हे आपण मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकतो आणि लहान मुलांना पण आवडतं. भज्यासारखं छान खरपूस फ्राय तळून घ्यायचं, भाजून घ्यायचं. आणि 5-6 वाजता चहाबरोबर पण खायला छान वाटतंय. ब्रेकफास्टला आपण बनवू शकतो. थोडं तेल टाकून घ्यायचं. काढताना कधी पण कडेचे साईड पहिले हे करायचं. बघा मस्त दोघी बाजूनी झालेलं आहे आपलं. आता आपण याला काढूया. आता मी दुसरा एक पद्धती म्हणजे लाल तिखट घालून करते, ते पण बघूया. सेम बेसन घ्यायचे, मीठ घ्यायचे चवीनुसार, कांदा घ्यायचा, कांद्याला टाकतानाच करून घ्यायचे. ह्याच्यात टाकायचे तिखट, तुम्हाला आवडत असेल तसं तुमच्या इच्छेनुसार. आणि घालायचे हळद आणि कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट. आता आपण पाणी टाकू, परत तसंच घोल बनवू. परत तेल टाकायचं आणि पसरवून घ्यायचं. आणि हे बॅटर टाकून द्यायचं. पालक चांगली धुवायचं आणि त्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आणि ह्या बेसनच्या पोळ्यामध्ये टाकून द्यायची. किंवा मेथी अशी मेथीची वरची पानं पुढचे आणि बारीक कापून ते पण टाकू शकतो. पण याच्यात छान लागते, मुलं पण आवडीने खातात.
तुम्ही छोटे पण करू शकतो. साईज नाही करायचे, छोटे छोटे. आपलं गॅस पण वाचतो, एकाच तव्यावर होऊन जातो, एकाच वेळी आपला वेळ पण वाचतो. टिफिन बॉक्समध्ये तर मुलं खूप आवडीने खातात. आणि हे गरम गरम पण छान लागतं, गार झाल्यावर पण छान लागतं. चपातीसोबत पण खाऊ शकतो. आणि थोडं तेल टाकून घेऊ. दाबून दाबून थोडंसं शिकून घ्यायचं. त्याच्यात होऊन जाते. हा आपला आहे मिरचीचा आणि हा आपला मसाल्याचा. सॉस किंवा शेजवान चटणी बरोबर आपण खाऊ शकतो. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलकॉनचं बटन दाबा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आपली स्वतःची काळजी घ्या. आणि रोज सकाळी 5 पाने तुळशीचे आणि रोज संध्याकाळी दूध आणि हळद प्या. स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा. मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा, साबणाने स्वच्छ हात धुवा, सॅनिटायझर वापरा. करोनाला बाय बाय करा.